Hello student, welcome in today's session. In last video, we have started already, that is the human respiratory system, and we have seen that human respiratory system, it is supplied with the many organs just listed up, that organs that nose with the nostrils, that is also called as external nares, then the nasal cavity. Up to the nasal cavity, external nares, they are extended by a internal nares. Nose पासून इंटरनल कॅव्हिटी पर्यंत, नेझल कॅव्हिटी पर्यंत जे डिस्टन्स आहे त्या जागेला आपण इंटरनल नेअर्स म्हणू. तिथे पहिला पार्ट आपण काल बघितला, दॅट इज द वेस्टिबल. Second part, that is the conditioner or respiratory tract, and third one, that is the olfactory epithelium or the sensory epithelium. Then next one, that is the nose cavity or the nasal cavity. Nasal chamber ends with the nasopharynx. Pharynx divided into three parts. The next part is pharynx. Pharynx divided into three parts. The mouth, the lips, teeth, tongue, the bony palate. Bony palate चा लास्ट भाग आहे. आपली जी टाळू आहे त्याचा लास्ट भाग आहे सॉफ्ट पॅलेट, अँड द सॉफ्ट पॅलेट लीड्स टू ऑरोफॅरिंक्स. फॅरिंक्सचा जो भाग तोंडाच्या नंतर एक्सटेंड होतोय त्याला आपण ऑरोफॅरिंक्स म्हणू. फॅरिंक्सचा जो भाग नेझल चेंबरच्या नंतर एक्सटेंड होतोय त्याला आपण काय म्हणू, दॅट इज कॉल्ड एज अ नाझोफॅरिंक्स. First red dot indicate the nasopharynx. Second red dot indicate the oropharynx. Oro leads to the mouth, and the buccal cavity ending called as a oropharynx, and the dotted line up to the larynx, that is called as a laryngopharynx. Second part is pharynx. That again the third part, it is the larynx, which is called as a voice box or a sound box, which is a muscular vacuolated organ supplied with the two elastic vocal cords or two strings, and when airs come out through the lungs in the environment, in the atmosphere, that is supply the that forms the sound waves. जेव्हा लॅरिंग्स मधले दोन वोकल कॉर्ड व्हायब्रेट होतात हवेच्या कंपनाने, एअर जेव्हा ब्रीथ आउट होते, एक्सेल होते लंग्समधून, तेव्हा ते इलास्टिक वोकल कॉर्ड, स्ट्रिंग वोकल कॉर्ड व्हायब्रेट होतात, जे कुठे आहेत, लॅरिंगच्या आत आहे. लॅरिंग्स हा थायरॉइड एअरमध्ये असणारा एक मस्क्युलर ऑर्गन आहे आणि ज्याच्यामध्ये दोन इलास्टिक कॉर्ड्स आहेत जे हवेने कंपन पावतात, हालतात, व्हायब्रेशन निर्माण करतात, आणि जीभ, दात, टाळू आपण म्हणू, तर लिप्स असतील, यांच्या मदतीनं आवाज निर्माण होतो. कशाने? बाय द वेव फॉर्मेशन, दॅट इज द मॉड्युलेशन ऑफ द टंग, लिप, टीथ लीड्स टू द साऊंड फॉर्मेशन. लॅरिंग्स, दॅट लॅरिंग्स इट इज अगेन लॅरिंग्सच्या वरती आपण बघतोय, फॅरिंग्स लीड्स टू द लॅरिंग्स. फॅरिंग्सच्या आणि लॅरिंग्सच्या मध्ये आपण बघूया दॅट ॲट द बॅक साइड ऑफ अ फॅरिंजियल ट्यूब, फॅरिंगची जी ट्यूब आहे त्याच्या बॅक साइडला फूड पाईप आहे, इसोफॅगस ज्याला म्हणून, त्याच्या समोर विंड पाईप आहे ज्याला आपण फॅरिंग्स पासून सुरू झालेला आहे तो. अँड द विंड पाईप अँड फूड पाईप, दे आर अटॅच्ड बाय अ ग्लॉटिस. Again a muscular structure. Over it a leaf-like structure is leaf-like flap is present, which is called as a epiglottis. Glottis वर एक छोटंसं आवरण आहे ज्याला आपण epiglottis म्हणू, आणि epiglottisचं काम आहे की रेस्पिरेटरी सिस्टीममध्ये जे जाणारी हवा आहे तर त्या हवेच्या दरम्यान, किंवा जेव्हा आपण अन्न खातो, while chewing our food, while swallowing our food, food cannot enter into the लंग्स, ट्रकियामध्ये किंवा फॅरिंग्समध्ये ते एंटर होऊ नये त्यासाठी ग्लॉटिस काय होतं, एनक्लोज्ड होतं while we are eating the food. देन लॅरिंग्स आपण बघितलं की लॅरिंग्समध्ये साऊंड प्रोड्यूस होतो, त्यामुळे आपण त्याला साऊंड बॉक्स असंही म्हणतो. देन द नेक्स्ट थर्ड पार्ट ऑफ अ ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टम, आपण बघितलं रेस्पिरेटरी सिस्टम इट डुईंग द थ्री फंक्शन्स. इनहेलेशन, दॅट ऑक्सिजन रिच एअर इनहेल्ड इन द lungs or body. Exhalation, carbon dioxide rich air exhaled throughout the body. And third one, that is the gaseous exchange in a body through the alveolar sacs. आपल्याला माहिती आहे की या ट्रकियाचे, ब्रॉन्कीचे, ब्रॉन्क्युल्सचे शेवटचे एंडिंग बलून लाईक स्ट्रक्चरनी बनलेले, ज्यांना आपण अल्व्हिओलस म्हणतो. या अल्व्हिओलसच्या बाजूला ब्लड वेसल्सचं जाळं आहे. हे ब्लड प्रत्येक सेलपासून
कार्बन डायऑक्साईड युक्त बनून आलेलं आहे. म्हणजे ते ब्लड सगळ्या शरीरातले एक एक्सक्रिटरी वेस्ट मटेरियल घेऊन आलेले. कार्बन डायऑक्साईड इट इज वन ऑफ द गॅशियस एक्सक्रिटरी मटेरियल विच इज थ्रोन आउट थ्रू द बॉडी. अँड ब्लड जेव्हा ह्या लंग्समध्ये अल्व्हिओलसच्या सानिध्यात येतं, त्याच्या संपर्कात येतं, तेव्हा ते ऑक्सिजन घेतं, सेल मेम्ब्रेन त्यांची ऑक्सिजन घेते आणि कार्बन डायऑक्साईड लंग्समध्ये सोडते. ठीक आहे. देन वी हॅव टू सी द कोऑर्डिनेशन बिटवीन द रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन. जेव्हा सर्क्युलेशनमध्ये ब्लड वेसल्समध्ये ब्लड वाहत आहे, आरबीसीज मधलं हिमोग्लोबिन ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडला घेऊन कुठपर्यंत जातं? लंग्सपर्यंत जातं. लंग्समध्ये कार्बन डायऑक्साईड एअरमधून बाहेर फेकला जातो नेझल चेंबरमधून आणि ऑक्सिजन घेतलं जातं. तेच ऑक्सिजन पुन्हा ब्लड शरीराच्या प्रत्येक इच अँड एव्हरी सेलला प्रोव्हाइड करतो. देन आपण आज थर्ड पार्ट बघूया, दॅट ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टम अगेन डिवायडेड इंटू द अप्पर रेस्पिरेटरी सिस्टम अँड लोअर रेस्पिरेटरी सिस्टम. अप्पर रेस्पिरेटरी सिस्टममध्ये काल आपण जे भाग बघितले, नोज, नॉस्ट्रिल्स, एक्सटर्नल एअर, इंटरनल एअर, वेस्टिब्युल, एअर कंडिशनर ऑफ द रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, देन द nasal cavity, then nasopharynx, oropharynx, then the pharyngeal tube. Up to this, that is the upper respiratory system. Then the lower respiratory system, it consists of the larynx. काल आपण larynx चा भाग बघितला पण. Larynx, then next one that is the trachea, bronchi, lungs, alveolus and the diaphragm. But today, in today's session, we are going to learn only the trachea and the bronchi. What is the trachea? Again, up to the larynx, we study. Larynx पर्यंत आपण बघितलेलं होतं. From the larynx one, हा भाग जो बघा तुम्ही फील करू शकता, जिथे तुम्ही बोलताना हात लागल्यानंतर व्हायब्रेशन निर्माण होतात, त्याच्या खालून एक पुन्हा मस्क्युलर ट्यूब लाईक स्ट्रक्चर सुरू होतं, जे कुठं संपतंय? ब्रेस्ट बोन पर्यंत, ज्याला आपण स्टर्नम म्हणू. And what is the position of trachea? Trachea, it is a tube-like extended pipe-like structure, also called as a windpipe. Pharynx पासून trachea पर्यंत windpipeच म्हणू आपण. And what is the trachea? It is a 10 to 12 centimeter long pipe-like structure in a respiratory system. It is also a muscular organ आहे हा, but it is covered by a horseshoe-shaped or C-shaped cartilage. आतून मस्क्युलर आहे पण बाहेरून त्याला कशाचं कव्हरिंग आहे? इफ इट इज कार्टिलेज, इफ इट इज ट्रकिया. या ट्रकियावर काय आहे ते? दॅट रेड कलर कार्टिलेज अँड द ब्लॅक कलर इट शोज द सी शेप्ड कार्टिलेज. आपण हॉर्सशू मॅग्नेट बघतोय, लाईक असं असतं सी शेप्ड. तर सी शेप्ड कार्टिलेज आहे ट्रकियाला. The trachea, it is a muscular tube, but it is supplied or supported by C-shaped or horseshoe-shaped cartilage. Cartilage, it is again one of the type of tissue. It is like a bone, but connective tissue चा type आहे. हाडासारखा आहे, पण हाड नाही आहे. It is a flexible bone-like structure. जसं आपण नाकाचा पुढचा भाग बघू. The upper part of nose is a bony, but the lower part of nose is a cartilaginous. In that same way, the trachea, it is supported by a C-shaped cartilage, but up to the bronchioles असेपर्यंत हे cartilage extend होतात का? Why there is a presence of a C-shaped or horseshoe-shaped cartilage, and that cartilage, it is a type of hyaline cartilage. कुठलं cartilage आहे बघा ते? That cartilage, it is hyaline cartilage. It is one of the type of cartilage which is present in body in abundant amount. सगळ्यात जास्त असणारं कार्टिलेज आहे. The many types of cartilage are fibrous, calcified, hyaline. In that type, the horseshoe-shaped cartilage, C-shaped cartilage, they are present over the trachea and they are composed of hyaline cartilage. आकार कसा आहे? C-shaped आहे, horseshoe-shaped आहे, पण टाइप कुठली आहे? hyaline cartilage आहे. And what is the function of that cartilage? कार्टिलेजचं फंक्शन काय? कार्टिलेजचं फंक्शन आहे की जसं ट्रकियामध्ये बोन नाही, बट इट सपोर्ट्स द ट्रकिया टू प्रिव्हेंट इट्स कोलॅप्सिंग. हा एक मस्क्युलर ऑर्गन आहे, हा गळून पडेल खाली जर कार्टिलेज तिथे नसेल तर. अँड दे सपोर्ट द दॅट सी or horseshoe shaped cartilage and they supports the
ट्रकिया. त्यांचं काम आहे ट्रकियाला सपोर्ट करणं, अदरवाईज द ट्रकिया विल बी कोलॅप्स्ड आउट. नाहीतर ट्रकिया किंवा पुढे एक्सटेंड होणारा ट्रकिया ज्याला ब्रॉन्की म्हणू आपण, हा लोअर पार्ट आपण ब्रॉन्कस म्हणतो. दॅट राईट ब्रॉन्कस अँड लेफ्ट ब्रॉन्कस, देन द ब्रॉन्कीज आर देअर and that bronchs are primary, tertiary, secondary, but the bronchus, right and left bronchus, also supported by a C-shaped or horseshoe-shaped cartilage, which is made up of hyaline cartilage. आणि याचं एकच काम आहे की ते ट्रकियाला खाली गळून पडू देत नाही, कारण ते एक मस्क्युलर ऑर्गन आहे, मऊ ऑर्गन आहे. ठीक आहे. दॅट ट्रकिया इंटरनली लाइंड बाय ciliated epithelium. Which type of epithelium? Epithelial tissue. It is one of the type of tissue in the body. We are having 4 types of tissue: epithelial, muscular, connective and nervous. The epithelial tissue divides into the simple epithelium and the compound epithelium, complex epithelium. But the simple epithelium again divided into many types. Tissues मध्ये आपण बघितलेलं आहे म्हटला that the trachea, it is lined by the pseudostratified ciliated epithelium. What is mean by the pseudostratified? You are knowing that सिंपल आणि कंपाऊंड इपिथिलियम मध्ये फरक काय? सिंपल इपिथिलियमला फक्त बेस लाईक लाईन असते, सिंगल लेअरनी सिंपल इपिथिलियम बनलेली असते. बट द compound epithelium, it is having a basic germinal layer, and over that many layers or layers are called as in Latin many layers are called as stratas. Stratas असतात कुठे? कंपाऊंड इपिथिलियम मध्ये, म्हणून आपण त्याला स्ट्रॅटिफाईड इपिथिलियम पण म्हणतो. बट they are made up of pseudostratified ciliated epithelium. मीन्स वाटतं स्ट्रॅटा आहेत, लाईन्स लेयर्स आहेत, पण नसतात. अशा स्ट्रॅटा नसलेले सिलिएटेड इपिथिलियम. अगेन वेन देर इज अ सिलिएटेड इपिथिलियम. आता हा ट्रकिया आहे जो आपण बाहेरून दाखवला होता, हाच ट्रकिया आपण आतून थोडासा डिझाईन करून दाखवूयात. दॅट सिलिएटेड इपिथिलियम, न्यूक्लियस, किंवा आपण एक सेल याच्यावरती दाखवू की दोन्ही साईडनी अशा सेल्स आहेत, न्यूक्लियस आहेत आणि यांच्यावर काय? सिलिया आहे. व्हॉट इज द फंक्शन ऑफ अ सिलिया ओव्हर अ इपिथिलियम? सिलियाचं फंक्शन काय असतं? इट ट्रान्सपोर्ट द मटेरियल विच इज प्रेझेंट बिसाइड इट. जसं आपण बघतो युरेनरी ट्रॅक्टमध्ये, युरेटर्समध्ये, देन नेफ्रॉन्सच्या लायनिंग्समध्ये कुठल्या सिलिएटेड इपिथिलियम, कुठले इपिथिलियम असतात? सिलिएटेड इपिथिलियम टू ट्रान्सपोर्ट द ग्लोमेरुलर फिल्ट्रेट. Again, in fallopian tube or oviduct in female reproductive system in human beings, the egg is transported or transferred by the ciliated epithelium. In that same way, in a respiratory tract, in main 3 parts of the body, there is a presence of ciliated epithelium. खूप जागी असतात, पण 3 पार्ट नेहमी लक्षात ठेवायचे. एक रेस्पिरेटरी ट्रॅक्ट मध्ये फॅरिंग्स, ट्रकिया, ब्रॉन्कस, ब्रॉन्कीज मध्ये हवा पास करण्यासाठी सिलिया पाहिजे. सिलियाचं फंक्शन मुवमेंट करणं, टू अँड फ्रो मुवमेंट करणं. कुठल्या सेलवर जे खूप छोटे प्रोजेक्शन्स असतात बॅक्टेरियामध्ये वगैरे, त्यांना पिलीज म्हणतो आपण, कॉन्ज्युगेशनसाठी काम करतात. थोडे मोठे हेअर लाईक प्रोजेक्शन असतात सिलिया, त्यांचं काम आहे मागे पुढे मुवमेंट करून काय करणं? सोल्यूटचं किंवा मटेरियलचं पुढे मुवमेंट करणं, त्यांना पुढे ढकलणं आणि स्वतः मागे येणं, पुढे ढकलणं आणि स्वतः मागे येणं. देन द नेक्स्ट वन दॅट इज द फ्लॅजेला. Flagella, it is a thick thread-like structure and which is attached to the cell membrane at a basal point, and they provide the whip-like movement. जसं बोट-like rod असतो, पॅडलिंग जी बोट असते, होडी असते, तिला मुवमेंट करण्यासाठी पाण्याच्या फोर्सच्या डायरेक्शनने जावं लागतं, तसं फ्लॅजिलाचं काम आहे. इट इज थिक ॲट अ हेड अँड बिकमिंग नॅरो ॲट अ टेल. तर हे वेगवेगळे सेलवर प्रेझेंट असणारे प्रोजेक्शन्स आहेत. बट द सिलियाचं काम काय आहे? इट ट्रान्सपोर्ट द मटेरियल. तर ट्रकियामध्ये सिलियाचं काम काय? एअर ट्रान्सपोर्ट करणं, CO2 रिच एअर ट्रान्सपोर्ट करणं, ऑक्सिजन रिच एअर ट्रान्सपोर्ट करणं. अगेन फॅलोपियन ट्यूबमध्ये काय ट्रान्सपोर्ट करायचं? एग ट्रान्सपोर्ट करायचं सिलिएटेड इपिथिलियमला. अँड थर्ड वन, इन द नेफ्रॉन ग्लोमेरुलर फिल्ट्रेट किंवा प्रायमरी युरिन ट्रान्सपोर्ट करायची. देन the trachea, it is internally lined by a pseudostratified epithelium which is supplied with ciliated epithelium. सिलियाचं काम आहे ते मटेरियल पुढे ढकलणं. Then that help in the movement of that particles movement of the material. ठीक आहे. Then that
cartilaginous internal membrane, muscular membrane, they are also supplied with the mucus glands. The every vital and visceral organs, आतले जे नाजूक मांसल भाग आहेत त्या सगळ्यांमध्ये जी इंटरनल लेअर आहे त्यांची एपिथेलियल टिश्यू आउटर लेअर प्रत्येक ऑर्गनची मधून सुद्धा बाहेरून सुद्धा आणि एपिथेलियल टिश्यू नंतर इंटरनल सिरोसा अँड दॅट सिरोसा लेअर फायब्रस लेअर असते आधी आणि सगळ्यात आतली लेअर कुठल्या ऑर्गनची सिरोसा त्या सिरोसा लेअरमध्ये म्युकस ग्लँड्स असतात तर याच्या आतून जे मस्क्युलर लेअर आहे दॅट इज सप्लाइड विथ द म्युकस ग्लँड. They are the temporary endocrine gland and they are producing the mucus. Mucus म्हणजे चिकट पदार्थ. And they are supplied with the mucus gland. How, for what purpose they are producing the mucus? चिकट पदार्थ कशाला तयार करतात? जसं आपण बघतो पोटामधल्या gaseous glands ज्या काय तयार करतात? HCl तयार करतात. But at the same time they are also secreting the mucus also. Mucus layer organ वर एक layer coated करते mucus gland. म्युकसची चिकट पदार्थाची प्रत्येक ऑर्गनवर एक लेअर सपोर्ट करते अँड जे काय हानिकारक पदार्थ त्या अवयवाच्या संपर्कातून जातात त्यांचा त्रास होऊ नये त्या अवयवाला म्हणजे पोटामध्ये HCl तयार झालं तर पोटाला HClचा त्रास होऊ नये म्हणून ही म्युकस लेअर पोटाचं काय करत असते संरक्षण करत असते. तसं आपण इथं बघूया म्युकसचं इथं काय काम आहे. Trachea, it is internally lined with pseudo-stratified ciliated epithelium which helps in the transportation of air, but it is also lined with the mucus glands. And how that mucus glands perform their function? They produce the mucus which allows the easy passaging, easy passing out for the air. Air व्यवस्थितपणे आत गेली पाहिजे आणि हा ट्रकिया काय झाला पाहिजे. ट्रकिया can easily contract and relax. जसं आपण बघतो heart undergoes the contraction and relaxation. And while it undergoes the contraction and relaxation, it gives out the blood. It takes the blood and gives out the blood. Takes the blood, gives out the blood. It is a temporary storage and permanently pumping organ आहे हा. तसं आपण बघू ट्रकिया नेहमी कॉन्ट्रॅक्ट रिलॅक्स होत राहतो जेणेकरून हवा आत येते बाहेर जाते प्रेशर मेंटेन होता एअरचे व्हॉल्यूम मेंटेन होतात. म्हणजे ट्रकिया कशी आहे. इट इज अ मस्क्युलर ट्यूब which is having a length of a 10 to 12 centimeter or 4 inches. Then it runs through the neck from the आपण बघितलंय पॅरिंज लॅरिंग्स पासून स्टर्नम बोन पर्यंत रन्स करतं आणि याची जर आपण पोझिशन माहीत करून घेतली दे आर पोझिशन इन थोरॅसिक कॅव्हिटी. थोरॅसिक या मानेपासून आपलं पोट सुरू होत नाही तोपर्यंतचा जो एरिया आहे थोरॅसिक रिजन किंवा थोरॅसिक कॅव्हिटी म्हणतो. दे आर प्रेझेंट इन अ थोरॅसिक कॅव्हिटी अँड दे आर प्रेझेंट ॲट द आपण म्हणू त्याचं पोझिशन आपल्याला दिलेलं आहे. दे आर पोझिशन ॲट द T5 vertebra. What do you mean by T5 vertebra? 5 indicate the 5 number and T indicate the thoracic. You are knowing that जर आपण असं उभं राहिलो तर आपले वर्टिब्रे जे मधली मिडल लाईन आहे दॅट इज अ वर्टिब्रल कॉलम हॅव्हिंग अ नंबर ऑफ वर्टिब्रे. सगळ्यात पहिला आपण बघू ॲटलास एक्सिस आणि मानेच्या रिजनमध्ये जे सुरू होतात दॅट इज द सर्वायकल वर्टिब्रे. तर इथं सर्वायकल आहे. सर्वायकल रिजनच्या खाली येतात ते थोरॅसिक वर्टिब्रे. थोरॅसिक वर्टिब्रेमध्ये आपण बघू इथून जे सुरू होतात तर तिथला 5th वर्टिब्रा आपण म्हणू आपला की काय सुरू होतं ट्रकिया सुरू होतो आणि स्टर्नम बोन जोपर्यंत आहे तर स्टर्नम बोन जिथं आहे तिथपर्यंत ट्रकिया काय करतो एक्सटेंड करतो. या भागात काय आहे दॅट हे लॅरिंग्स समबॉक्स लॅरिंग्स पासून एक्सटेंड होतो तो ट्रकिया विच एक्सटेंड्स पोझिशन ॲट T5 वर्टिब्रा. थोरॅसिक 5th नंबरच्या वर्टिब्राजवळ याची काय पोझिशन आहे. Then it is internally lined by, it is a muscular organ internally lined by the ciliated pseudo-stratified ciliated epithelium which helps in the transportation of air, and externally they are supported by C-shaped or horseshoe-shaped cartilage which is having a name that is a hyaline cartilage. Hyaline cartilage, it is the most abundant found cartilage in the body and they are also supplied with the mucus gland which is for the easily passage of air, easy passage of air and the contraction and relaxation of the trachea and also helpful by trap the bacteria and prevent the damage of the tissues from the bacterial infection. खूप सारे फंक्शन आहेत म्युकसचे. त्यात कारण आपण एक लॅरिंग्स चा वरचा भाग थोडासा ग्लॉटिस बघितला होता. हां जे हे माउथ एक्सटेंड इन द बकल कॅव्हिटी जेव्हा आपण तोंड ओपन करतो आपल्याला जो सॉफ्ट
पॅलेट, टाळूचा मागचा भाग आहे जो लटकलेला दिसतो, दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ बुला. बुलाच्या बाजूला आपण जर तोंडात मोठा आ केला तर दोन्ही बाजूला काय दिसतात, टॉन्सिल्स दिसतात. दे आर लिम्फ नोड, दे आर एक्सटेन्शन ऑफ लिम्फ नोड. आणि टॉन्सिल्स सुजले साईजमध्ये की आपण त्याला मेडिकल टर्मिनॉलॉजी काय म्हणू, टॉन्सिलिटीज. आणि टॉन्सिल रिमूव्ह करणं त्याला पण आपण दॅट सर्जिकल टॉन्सिलिटीज म्हणू शकतो आपण. टॉन्सिल्स रिमूव्ह करणं, टॉन्सिल्स काढता येतात. टॉन्सिल्सला डॉक्टर विदाउट ॲनेस्थेशिया अँड विदाउट एनी पर्टिक्युलर केअर काय करतात की कापून काढून टाकतात. थोडासा एक भाग त्याचा आपल्या टिश्यूशी अटॅच राहू देतात. कदाचित हे कधीतरी वाढले तर वाढतात पण शक्यतोवर तर वाढत नाही. दॅट टॉन्सिल्स हे लिम्फ नोड आहेत. नोड म्हणजे अशा जागा, द प्लेसेस वेअर द लिम्फ फ्लुइड इज प्रोड्युस्ड. जसं ब्लड तयार होतो बोन मॅरोमध्ये, तसं लिम्फ हे ब्लडसारखंच फ्लुइड आहे जे कलरलेस, स्ट्रॉ कलर्ड, व्हाईट कलर्ड, पिवळसर पांढरट द्रव आहे बॉडीमधला. आणि जे काय करतं, इम्युनिटी सिस्टम डेव्हलप करतं. आपल्या शरीरातलं जे एक्सक्रिटेड वेस्ट मटेरियल, फॉरेन मटेरियल अट्रॅक्ट करणं, बाहेर काढणं, ब्लडमध्ये टाकून देणं जेणेकरून बाहेर जाईल ते एक्सक्रिटरी मॅटरसोबत, डॅमेज होईल आणि बॉडीची इम्युनिटी मेंटेन करणं हे लिम्फ फ्लुइडचं काम आहे. आणि लिम्फ नोडमध्ये काय तयार होतं, लिम्फ फ्लुइड तयार होतं. टॉन्सिल्स दे आर द मेजर ऑर्गन फॉर द लिम्फ फॉर्मेशन. ते आर लिम्फ नोड्स, लिम्फ नोडचं एक्सटेन्शन आहेत ते. आणि ते जर सुजले तर काढून टाकलं जातं. सुजले त्याचा अर्थ काय, हाऊ दे स्वेल्स अँड वाय दे स्वेल्स when they are performing more and more functions, when they are fight out more, then when they produce more lymph solution. खूप जर लिम्फ फ्लुइड तयार केलं तर ते सुजतील आणि सुजले तर ते कधी बर्स्ट आउट, फुटू शकतात. त्यामुळे मग ते काढून टाकावे लागतात. ते प्रोटेक्ट आवर बॉडी बाय प्रोड्युसिंग lymph fluid and they are containing the many WBCs which is scavengers of our body. Then next organ बघू, that is the trachea extends into right and left bronchus. राईट लंग मध्ये एक्सटेंड होणारी ट्रकियल ट्यूब आहे राईट ब्रॉन्कस अँड लेफ्ट लंग मध्ये एक्सटेंड होणारी ट्रकियल ट्यूब आहे लेफ्ट ब्रॉन्कस. अँड तुम्ही बघताय इथे आपण थोडंसं दोन्ही लंग्सचं सेपरेशन दाखवलं आहे. इथे आपण बघू दॅट इज द ब्रेस्ट टर्नम बोनच्या खाली रेड कलरमध्ये जी जागा दाखवली दॅट इज द हार्ट पोझिशन आहे ती. देन दॅट the tracheal tube extends in a right bronchus in a right lung and left bronchus in a left lung respectively. That again the bronchus it is supplied by the C-shaped horseshoe shaped cartilaginous disc. पुन्हा त्यांना पण कार्टिलेज आहे. जोपर्यंत इथे नाही दाखवलेलं आहे पण जोपर्यंत शेवटपर्यंत टर्मिनल ब्रॉन्क्युल्स येत नाही तोपर्यंत ही सी शेप्ड कार्टिलेजिनस डिस्क काय असतात, प्रेझेंट असतात. बघा दॅट ट्रकिया डिवाइड्स इनटू राईट अँड लेफ्ट ब्रॉन्की डिवायडेड इनटू द प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शरी ब्रॉन्क्युल्स. इथे तुम्ही बघाल तर ट्रकिया it is divided into right and left bronchus. Then right bronchus is divided into many. इकडे external lung दाखवलं पण तिकडच्या साईडला आपण एक्सप्लेन करूया that right bronchus divided into that left bronchus divided into left bronchies, left primary bronchies. Then the primary bronchies divided into secondary bronchies, secondary bronchies divided into टर्शरी ब्रॉन्कीज. इथे आपण जागेच्या अभावी थोडेसे काढलेले आहेत बट टर्शरी ब्रॉन्कीज दे आर डिवायडेड इनटू इनिशियल ब्रॉन्क्युल्स. शेवटचे एंडिंग्स जे आहेत त्यांना आपण काय म्हणू, ब्रॉन्क्युल्स म्हणू. अँड इनिशियल ब्रॉन्क्युल्स दे आर लीड्स टू फॉर्मेशन ऑफ अ टर्मिनल ब्रॉन्क्युल्स. टर्मिनल म्हणजे शेवटचे, इनिशियल म्हणजे पहिले. अँड दॅट टर्मिनल ब्रॉन्क्युल्स दे आर एंड्स इनटू अ बलून लाईक स्ट्रक्चर. शेवटचे स्ट्रक्चर बघा हे they are called as alveolus. ज्यांच्या बाजूला ब्लड वेसलचं खूप मायन्यूट असं थिन कॅपिलरी नेटवर्कचं जाळं आहे ज्याच्यामधून एअर एक्सचेंज होते. दे आर जस्ट लाईक ग्रेप्स ऑन देअर ब्रांचेस. जसं द्राक्ष त्यांच्या ब्रांचेसवर छोटी छोटी अरेंज असतात जस्ट लाईक दॅट द alveolus arranged on the bronchioles. दॅट बघा अगेन द राईट अँड लेफ्ट ब्रॉन्कस डिवायडेड इंटू प्रायमरी ब्रॉन्कीज, सेकंडरी ब्रॉन्कीज, टर्शरी ब्रॉन्कीज. आपल्या लंग्समध्ये असणाऱ्या ट्रकियाचे एक्सटेन्शन आहेत जे एकदम ट्रीच्या ब्रांचेस सारखे, झाडाच्या ब्रांचेस सारखे आहेत. देन द इनिशियल अँड टर्मिनल ब्रॉन्क्युल्स दे आर एंड्स इनटू इनिशियल अँड टर्मिनल ब्रॉन्क्युल्स. तुम्ही आपल्या रेस्पिरेशनच्या काही आजारामध्ये ऐकत असाल ब्रॉन्कायटिस.
व्हॉट डू मीन बाय अस्थमा, एम्फिझेमा. एम्फिझेमा म्हणजे सगळ्या शेवटची स्टेप आहे, सगळ्या लंग्सच्या बाजूला नाही पण ह्या पूर्ण ब्रॉन्क्युल्स, ट्रकिया ब्रॉन्कस इथे पाणी भरलं. आता तुम्हाला माहिती आहे जर एखादी जागा पाण्याने भरल्यानंतर तिथे हवा राहील का नाही, हवा बाहेर एक्सपेल होते आणि मग श्वास घ्यायला त्रास होतो. हळूवारपणे प्रत्येक ब्रॉन्कस असो, ब्रॉन्कीज असो, ट्रकिया असो, दे आर moist in nature, but if there is any infection, the more that mucus gland produce more and more mucus. आपल्या शरीरात टॉन्सिल्स पासून लॅरिंग्स पासून आपण बघू सगळ्या जागा म्युकस तयार करत असतात, पण हा म्युकस जास्त तयार झाला तर असं समजायचं, जसं सर्दी होणं, असं समजायचं की कफ होणं हे कशाचं लक्षण आहे, बॅक्टेरियाचं इन्फेक्शन जास्त झालं, त्यामुळे शरीरात वाढणारे बॅक्टेरिया त्या म्युकसमध्ये ट्रॅप केले जातात, त्यांना पकडण्यासाठी हे म्युकस तयार केला जातो आणि जेव्हा म्युकसचं सिक्रिशन जास्त होतं तेव्हा ह्या ब्रॉन्कीजच्या वॉल्समध्ये म्युकस डिपॉझिट होतो. आणि डू यू नो वेन द एखादा हा असा हळूवारपणे म्युकस डिपॉझिट होत असेल तर एअर पास व्हायला काय होते, कमी जागा राहते. जर एखाद्या रस्त्यात ट्रॅफिक जास्त झालं असेल तर गाड्यांना किंवा माणसांना जायला खूप कमी जागा राहते आणि तिथे गर्दा होतो. तसं काय होतं की पाईपमध्ये खूप कचरा ब्लॉक झालेला आहे तर पाणी जायला खूप कमी जागा राहते आणि मग ते पाणी बाजूच्या पाईपवर काय करतं, खूप प्रेशर एक्झर्ट करतं. द लोअर सर्फेसेस दे आर गिविंग हायर वेलोसिटी अँड हायर प्रेशर. तसं आपण बघू की ब्रॉन्कीजमध्ये जेव्हा म्युकस सिक्रेट जास्त व्हायला लागतं, हवा मध्ये जायला त्रास होतो, एअर पास आउट व्हायला त्रास होतो, मध्ये श्वसन करायला त्रास होतो आणि इट रिझल्ट इन टू विझिंग ऑफ लंग्स आणि आवाज येतो सू सू करून असा रेस्पिरेटरी सिस्टीमचा, दॅट इज द अस्थमा. देन द ब्रॉन्कायटिस आपण बघू की या ब्रॉन्क्युल्स किंवा ब्रॉन्कीजमध्ये हे म्युकसचं सिक्रिशन वाढतं खूप इन्फेक्शननी आणि दॅट टाइम it leads to the infection of a bronchioles. It is called as bronchitis. Bronchitis, asthma, emphysema, they are treated, but a longer treatment and that prolonged asthma, emphysema or the bronchitis, it leads to the pneumonia. It also can leads to the tuberculosis of a lung. आधी सगळेजण समजायचे की ट्युबरक्लॉसिस किंवा टीबी, क्षयरोग हा फक्त लंग्सचा आजार आहे. त्याच्यात लंग्समध्ये लंग्सची काम करण्याची कॅपॅसिटी कमी होणं म्हणजे क्षयरोग, क्षय होणं कुठल्याही ऑर्गनचा. बट इट इज ऑफ एनी टाईप, कुठल्याही वयाचा टीबी असू शकतो. तर ब्रॉन्कायटिस किंवा आपण म्हणू लंग्स कशाने डॅमेज होऊ शकतात, तर हायर पोल्युटेड एरियामध्ये राहणे किंवा तंबाखूचं सेवन केल्याने किंवा खूप सारे ड्रग्स वगैरे घेतल्याने त्यामुळे लंग्स खराब होऊ शकतात. तर दॅट ब्रॉन्कीज दे आर trachea, they are extends into right and left bronchus. Bronchus, they are divided into branches of lungs, that is the primary bronchis, secondary bronchis, tertiary bronchis. And tertiary bronchis, that leads to initial bronchioles. Initial bronchioles, that leads to the terminal bronchioles. आणि शेवटी हा टर्मिनल ब्रॉन्क्युल एका बलून लाईक स्ट्रक्चरमध्ये एक्सटेंड होतो, ज्याला आपण काय म्हणू, अल्व्हिओलस म्हणू. ठीक आहे. टुडे वी आर लर्न दीज 2 points with the revision of yesterday's video, that upper respiratory system which is starts from the nose. पुन्हा एकदा आपण रिवाइज करू. फ्रॉम द नोज. नोज इट इज अन bony as well as cartilaginous muscular organ and they are the organ for specially designed for the external respiration, ज्याला आपण म्हणू इनहेलेशन आणि एक्सहेलेशन साठी डिझाईन झालेला आहे तो नोज, जे आपण म्हणू नॅचरली आपल्याला भेटलेला आहे जेनेटिकली, त्याची सर्जरी सुद्धा होऊ शकते. जसं आपण म्हणून छान दिसण्यासाठी बॉलिवूड ॲक्टर ॲक्ट्रेस दमून सर्जरी करून घेतात, ज्याला आपण रायनोप्लास्टी म्हणतो, जे नोजची किंचित पोझिशन बदलू शकते किंवा त्याचा आकार बदलू शकतं. Then that it starts from respiratory system. Human respiratory system starts from the nose. Nose supplied with the two slits, that is the दोन वेगवेगळ्या जागा आहेत ज्याला आपण दोन slits म्हणू, that is the nostrils. External part of the nose called nostrils. That external layer also. आणि external layer कशात एक्सटेंड करतात, इंटरनल लेअरमध्ये, त्याच्यामध्ये वेस्टिब्युल आहे, रेस्पिरेटरी ट्रॅक्ट आहे, ओल्फॅक्टरी इपिथिलियम आहे. देन ओल्फॅक्टरी इपिथिलियम शेवटी नेझल कॅव्हिटीमध्ये एंटर करतं. नेझल कॅव्हिटी नंतर नेझल फॅरिंग्स, नॅझोफॅरिंग्स येतं. त्यानंतर माउथ आपण बघतोय, लिप्स, टीथ, टंग, त्यानंतर सलायव्हरी ग्लँड्स, बोनी पॅलेट अँड द शेवटचं पळजीभ ज्याला गुला म्हणू आपण. आणि गुलाच्या नंतर असेल ती बकल कॅव्हिटी. बकल कॅव्हिटीमध्ये असतो ऑरोफॅरिंग्स, नॅझोफॅरिंग्स, ऑरोफॅरिंग्स अँड द फॅरिंग्स. विंड पाईप अँड द फूड पाईप, दॅर लाईंग एक्सटेंड. आपण बघतोय ट्रकिया पुढं आहे, त्याच्या पाठीमागे फूड पाईप आहे. इसोफेगस दॅर लाईज बॅक टू द विंड पाईप. देन
ह्या मिडपाईप आणि फुडपाईपच्या कॉमन पॉईंटला ग्लॉटीस प्रेझेंट आहे, त्याच्यावर इपिग्लॉटीस आहे. देन that trachea, that pharynx leads to the larynx called as a laryngopharynx. Then larynx, it is a muscular vacuumated organ. Then it is supplied with the two elastic vocal cords which on vibration or modulation with the tongue, lips, teeth, they are producing the sound. Then the next trachea, which is a 10 to 12 centimeter tube or 4 inches tube. It is naturally a muscular, lined by the pseudostratified ciliated epithelium internally, but outerly, externally, morphologically, they are supported by C-shaped, horseshoe-shaped hyaline cartilage, which prevent the collapsing of the tracheal tube. And the trachea, by the contraction and relaxation, it push out the air inside the body and expel the air outside the body. Then the trachea, it leads to the right and left bronchus in right and left lung respectively. The bronchus, it is leads to the primary bronchis, secondary bronchis and tertiary bronchis. त्यांची ब्रांचिंग पुढे डिवाइड होतं ते. Then that primary, secondary, tertiary bronchis, that leads to initial bronchioles. शेवटचे जे एक्सटेन्शन आहे, ब्रांचेस आहेत, तर त्यांना आपण ब्रॉन्क्युल्स म्हणू. And at the last, terminal bronchioles leads to the balloon-like structure, हवेच्या पिशव्या छोटे-छोटे ज्यांना आपण alveolus म्हणू. Then in next video we are going to see the lungs, alveolus and diaphragm, the remaining three parts of the human respiratory system. For today's session, this will be fine. That ह्या डायग्रामला पुन्हा एकदा तरी प्रॅक्टिस आउट करायचं. हे दोन ऑर्गन्स पुन्हा त्यांचं स्ट्रक्चर सोबत फंक्शन. इट इज ओनली अ ॲनाटॉमी ऑफ ह्युमन रेस्पिरेटरी सिस्टम. फिजिओलॉजी आपल्याला पुढे बघायची की रेस्पिरेशन कसं होतं. मेकॅनिझम मीन्स द फिजिओलॉजी. काम कसं होतं, त्याची प्रोसिजर कशी होते, प्रोसेस कशी होते, ते म्हणजे फिजिओलॉजी. आणि ॲनाटॉमी म्हणजे फक्त इंटरनल स्ट्रक्चर, कुठल्या टिश्यूनी बनलेला आहे, कसं आहे, पोझिशन कशी आहे, मस्कुलर आहे, बोनी आहे, ते सांगणं म्हणजे ॲनाटॉमी. आणि काम कसं करणं हे सांगणं म्हणजे फिजिओलॉजी. दॅट्स ऑल फॉर टुडेज सेशन. थँक्यू. दॅट प्लीज लाईक अँड शेअर माय videos and subscribe for my YouTube channel. Thanks again.